नवी स्वप्ने नवी क्षितिजे घेऊन येऊ ही दिवाळी, ध्येयार्पण प्रयत्नांना दिव्य यशाची मिळव झळाळी। आयुष्यात सोनेरी क्षण घेऊन येऊ ही दिवाळी, सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक प्राध्यापक डॉक्टर तरंगे सरांचे श्री शिवनेरी हॉस्टेल निलंगा, इयत्ता 3री ते 12वी विद्यार्थ्यांसाठी क्लासेस, हॉस्टेल व जेवणाची उत्तम सोय एकाच ठिकाणी, उत्कृष्ट शिक्षण, सुरक्षित निवास। शिवनेरी म्हणजे प्रगतीचा ध्यास। प्रवेशासाठी संपर्क बालाजी रुपनवर, अष्टविनायक नगर, तरंगे सरांच्या श्री कोचिंग क्लासेस जवळ, निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर।